साहेब, माझा प्रश्न आहे की सर्वसामान्य नागरिकाच्या मनात याबद्दल खात्री नसते की तो जर पोलीस स्टेशनला गेला तर त्याला तिथं न्याय मिळेल. कारण सगळ्यांच्या मनात हा एक विचार असतो की मी पैसे दिले तरच माझं ऐकलं जाईल किंवा मला माझ्या बाजूनं बोललं जाईल किंवा पोलीस काहीतरी काम करतील. जनतेच्या मनातला हा जो विश्वास खात्यानं गमावलेला आहे तो पुन्हा जिंकण्यासाठी किंवा तो विश्वास लोकांच्या मनात पुन्हा ठेवण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार, काय ग्वाही द्याल? नाही, याच्या संदर्भामध्ये जर माझे पोलीस अधिकारी आणि पोलीस कर्मचारी जर ही चर्चा जर ऐकत असतील तर त्यांनी याची नोंद प्रथमतः घ्यायला पाहिजे. कारण अनेक वेळेला अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बैठकांमध्ये किंवा डिस्ट्रिक्ट लेवलच्या अधिकाऱ्यांच्या बैठकांमध्ये त्यांना नेहमी मी हेच सांगितलेलं आहे की एखाद्याचा प्रश्न सुटेल किंवा न सुटेल पण त्याला पोलीस स्टेशनमध्ये मिळणारी वागणूक आणि पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये दाखवली जाणारी आस्था या दोन गोष्टी पोलिसांच्या इमेजच्या दृष्टिकोनातून परसेप्शनच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या आहेत. आज बऱ्याच वेळेला असं होतं की सामान्य माणूस पोलीस स्टेशनमध्ये गेला तर त्याला जेवढं अटेंडन्स द्यायला पाहिजे त्याचं जेवढं म्हणणं ऐकायला पाहिजे तेवढं ऐकलं जात नाही. कदाचित पोलीस कर्मचाऱ्यांच्यावर अधिकाऱ्यांच्यावर कामाचा ताण असेलही पण कामाचा ताण जरी असला सुद्धा तरी त्याच्यामधून त्यांनी या संदर्भामध्ये नोंद घेतली पाहिजे. आपल्या मनातली जी भावना आहे ती अनेक हजारो लोकांच्या मनामधली भावना आहे. हजारो लोक ज्यावेळेला मला भेटतात त्यावेळेला अशाच प्रकारची भावना व्यक्त करतात की या पोलीस स्टेशनमध्ये आमचं ऐकलं नाही, आम्ही गुन्हा नोंदवायला गेलो तर आम्हाला दम दिला, आमच्यावरच केस दाखल करतो म्हटलं. तर या बाबतीमध्ये मी सातत्यानं वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांना सूचना देण्याचा प्रयत्न करतो आहे. टप्प्याटप्प्यानं त्याच्यामध्ये पुढे मग अशा प्रकारच्या जर तक्रारी खूप यायला लागल्या तर त्याच्यामध्ये काय प्रतिबंधक कारवाई करायची याचा सुद्धा निर्णय करावा लागेल, तो आम्ही जरूर करू. सर, याला जोडूनच एक प्रश्न आहे. आधीच ही अडी जनतेच्या मनामध्ये असताना काही घटनांमुळे खरं तर पोलिसांच्या विश्वासार्हतेलाच तडा गेलेला आहे. जे पोलीस दलाचे प्रमुख होते याच सरकारमध्ये ते कोठडीमध्ये आहेत. काही पोलीस अधिकाऱ्यांची, वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची चौकशी होते, त्यांच्यावरती गुन्हे आहेत, अनेक आरोप आहेत. पोलिसांची तडा गेलेली विश्वासार्हता कशी सुधारणार आत्ता गृह खातं? मी आधीच सांगितलं की आम्ही पोलीस दलाच्या मार्फत अधिक पारदर्शक पद्धतीनं काम करून अधिक विश्वास निर्माण करून परस्परांच्या मध्ये, म्हणजे पोलीस दलामध्ये तर अंतर्गत तर परस्परांचं एक सख्य असलंच पाहिजे. त्याच्यामध्ये शेवटी हा एक डिसिप्लिन फोर्स आहे, वरच्यांचे आदेश खालच्यांनी पाळले पाहिजेत. जे त्यांना कर्तव्य ठरवून दिलेलं आहे त्या कर्तव्याप्रमाणेच त्यांनी काम केलं पाहिजे. कुठल्या प्रकारे चुकीची गोष्ट त्यांनी त्या ठिकाणी करता कामा नये. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी असताना आज आम्ही त्याच्यामध्ये आमच्या पद्धतीनं एक पुढे जायचा प्रयत्न करू. आणि पोलिसांना सुद्धा, सर्व कर्मचाऱ्यांना माझं हे सांगणं आहे की आपल्याला पोलीस दलाची प्रतिमा ही अधिकाधिक उंच करायची आहे की मुंबईचे पोलीस आणि महाराष्ट्राचे पोलीस यांची ख्याती एकेकाळी देशामध्ये आणि राज्यामध्ये ही खूप चांगली आहे. अधिक आपल्याला त्याच्यामध्ये जरी मधल्या काळामध्ये काही आरोप प्रत्यारोप झाले असले तरी ते काही सगळेच आरोप प्रत्यारोप आजच्या तारखेला सिद्ध झालेले आहेत असं नाही. त्याच्यामध्ये अंतिम निर्णय ज्यावेळेला न्यायालयाचा येईल त्यावेळेला येईल. आत्ता मी त्या चर्चेमध्ये जाऊ इच्छित नाही, परंतु अशा प्रकारचं कुठल्याही प्रकारचा आरोप करायला सुद्धा जागा राहणार नाही अशा प्रकारे वर्तणूक आमची सगळ्यांची असली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून माझा प्रयत्न आहे. सर, अजून एक प्रश्न.